रुपेश बोस मंत्री तू क्या कृषि वेलकम करता एक हा निमतान आज टूर आयोजित सदांत बरयता केन्ना बरें बरयलें काय हांवें आयकूंक ना पूण त्या निमतान तो आमच्या सेमिनार पावला तुमकां घेवन पावलो कितें तुमचे प्रॉब्लेम आसा ते तुमी आमकां एक्सप्लेन करचे भितर सांग is because of the health center at Tribandan. After the Tribandan hospital was shifted in 88 to Mumbai, it has been always the demand of the people that there has to be something restored in that hospital, full-fledged medical facility. In March of 2017, we were assured by the then Chief Minister, Manohar Parikar, that within 3 months, it will be a full-fledged medical facility will be started. 3 years later now, we come to know that there is a proposal to start a day dispensary, which is totally objectionable. It is not acceptable at all. We are more surprised. Now, the initiative is taken by the smart city. They did an inspection along with the CCP on 7th of August. Without even taking the people into confidence, if you are having something at Tribandan, it is for the people. So unless you ask the people, and more surprisingly, some we strongly object that even our corporator was not called for that inspection. So what are you doing this? The smart city thing now, they sent that proposal for a day dispensary and give whatever, which is totally unacceptable. And we have also made it very clear, sir, that this full-fledged medical center at Tribandan, besides taking care of the health needs of Tribandan, which is today a very densely populated area. Hundreds of flats have come. It is very populated. Besides Tribandan, this center will take care of Kodlim, Old Goa, two panchayats of Diwar, Shoram, Chimbal and Mirsais. Now all those panchayats are this week moving resolutions, you know, asking the government to have this full flat center. So I've already spoken to the MD of the Smart City. I've also spoken to the Chief Secretary already. He's coming from Delhi on Thursday. That you keep everything on hold. If we say COVID and you are fast tracking this tender, and the letter that we have received regarding that inspection, sir, is very surprising. If I can explain to you, because we have said that the basic facilities round the clock, the facilities are to be of any use to the people has to be at least a 10 bed, a 10 bed male, 10 bed female. All we have said in our, sir, I will, we have made a brief note, sir. I'll give you a copy also. We have seen the earlier health post started. So, amche proposal kine aale? I'm Chief Secretary Sangla, that the preference would be that the health center be run by the Goa Medical College instead of the health services, because the Goa Medical College has better infrastructure. So it is also planned. Planned because the whole center has to be planned well. So I'm requesting a team of retired doctors headed by Dr. Jindal to give a good plan of how the whole thing has to be set up. If we are doing it, we are doing it for posterity. Let it be a well-planned thing so that it is of everybody's benefit, sir. Okay. Hospital,
आता ते हॉस्पिटल तुमका जाय म्हणून हेच्या पयली तुम्ही कितके फाटी माया आता तुम्ही म्हणता पण 2017 तुवें हें केलें इनॉग्रेल आदो सेवा कडेन तुवें मागले तुमकां सेवान आपल्याक स म्हयन्यान हें करता म्हणून 3 महिने सांगले 3 महिने सांगले आतां तें हॉस्पिटल जर 88 बंद जाल्यार ऑलमोस्ट आतां मोर देन 25 इयर्स आतां बंद आसा आतां आमी आतां हांव मेळत जाल्यार म्हाजे एक 1.5 वर्स आमचो आमदार निवडून आयल्यार 1 वर्स आनी 4 महिने आतां जाले आतां तुजे पोस्ट पयलें हांवें की तुवें पोस्ट हें केलां की रिमांडर पिपल टेकन फॉर रायट ग्रांटेड कितें अशें पोस्ट पयलें म्हाका पयलीं एक लोकांक हांवें एक सांगूंक दिसता की आमदार जाले बाबू हांव पयलींचे लागना बाबूश आमदार जाल्ल्या केन्ना रिमांडराच्या लोकांक ग्रांटेड धरल्या पण पयलो एक व्हडलो इशू जालो रिमांडराचे ते दर्याचे सायडीक सगळे तुका अकस्मात PWD आयले तेंचे लायट उडयली तेंचे नळाचे कनेक्शन उडयले तेन्ना आमचो MLA बाबूश पयलो थंय धांवून वचपी तांकां लोकांक बाबा प्रॉब्लम केले लायट तेंकां काळखान तेजें उदक उडयलें तेन्ना तुमी कोणें फुडें येवंक ना अशें डेलिगेशन घेवन बाबा तेंकां उदक आसली तेंची मातशी लायट संपोवन दवरा बाबूशान स्वता तेंचे पयशे मोडून तेंकां सेवेज लायन ना थंय तेंकां सेफ्टी टँक नासली ते दर्यान सोडटाले ते एक्चुली इल्लिगल ते पोल्युशन बोर्डान ते स्टॉप करून लायले तेन्ना बाबूशान स्वता आपल्या भोंवताचे पयशे म्हणून इतके जाणांक टँक दिली टँक करून ते तो विशय सोपयलो तेन्ना तुमी एकटें येवना हांव सांगपाक तुमकां डेलिगेशन वेगळे ते तुमचेच लोक रिमांडराचेच लोक आनी कितकेशेच लोक आसले रिमांडर आतां हें आमचें आतां आमी मार्केट बांदूंक सोदता पिडीएच्या जाग्यार थंय तुमी पळयला कशी गार्बेज आसली आमी बाबूशान सांगतकच आमच्या कमिशनर वचून थंय ती लिफ्ट केली सारकी इतकी वर्सांची केन्ना जाणा तो कावन्सिलर म्हाका दिसता तुजी आतां सेकेंड टर्म तेणें म्हाका हांवें केन्ना आयकूना की आमच्या रुपेशान ऑनरेबल आमच्या कावन्सिलरान की केन्ना थंय हेल्थ सेंटर जाय जावं अशें कितें मागला म्हणून हांवें आयकूना तो आसता ते फाटल्या टर्माकू आसता ती गार्बेज तो हें जालो सारको डोंगर जालो थंय ते लिफ्ट केले आमी आतां स्मार्ट सिटीक आमी हें हेल्थ सेंटर करपाक कित्याक सांगला बाबूशान लॅटर केलें की अशें न्ही एक वर्सान इतकी कामां फास्ट जायना 1 वर्स म्हणटा सारको शॉर्ट पिरियड हो कितें करून पावले ना तेंकां भितर इंस्ट्रक्शन येतालें आमी गोवर्मेंटान नासले आमी ओपोजिशन आसले आमचो बाबूश ओपोजिशन आसलो तेंकां इंस्ट्रक्शन कांय करपाक येना म्हणून 700 फायली तो केल्या उपरांत हांगा आमच्या संचितान कमिशनरान आमचे त्यो क्लियर केल्ल्यो आसा तूं हेजेन चीत कितकी आमकां कांय सपोर्ट नासलो इतकें आसतना आतां बाबूशान तें लॅटर केलें आनी आमकां जागो एलॉट केलो आतां गोवर्मेंटान ओन्ली 400 स्क्वेअर मिटर बाकी तो सगळो आयुश मिनिस्ट्रीन अंदर घेतला तो प्रश्न येणार ते गव्हर्मेंटाचे आम्ही घेऊन आमची प्रॉपर्टी न्ही ती समज आमची असेल आम्ही दिवचीच नसली आमची जर म्युन्सिपालिटीची जी प्रॉपर्टी असली न्ही आम्ही कॉन्स्टिट्युशन रेझोल्युशन घेतले आम्ही कोणाकूच दिवचे नसले आता ती प्रॉपर्टी घालताची हेल्थ डिपार्टमेंटाची तेंची प्रॉपर्टी तेंच्यांनी आवट एंड आवट तेंच्यांनी आयुष्यान दिलें आमकां दिली 400 मिटर 400 मिटरान आमकां मेळटा थंय फक्त जागो 200 कार्पेट एरिया मेळटा आमकां तेतून फुडल्यान एक बँक कॉर्पोरेशन बँक आसा कुशीक एक कसले तरी टेलिफोन डिपार्टमेंटाचे कितें तरी ऑफीस आसा फाटल्यान एक पावर प्लांट कितें आसा अशें म्हणून एक लॉन्ड्री आसा थंय हेतूंतल्यान सगळ्या वेळेला आमकां कार्पेट एरिया मेळटा फ्लोर एरिया 215 तेतून एक 30 जाणांक वेटींग रूम एक रजिस्ट्रेशन रूम फार्मासी 2 OPD तेतून चेंजींग रूम नर्सींग बी तेंकां मागीर तेंकां एक लेडीज टॉयलेट आनी जेंट्स टॉयलेट इतकेंच ह्या प्लॅना प्रमाणे आनी कांय 400 मिटरान तूं सांग तुजे सिटी स्कॅन MRI हे आमी खंय बसयतले मेन बिल्डींग गव्हर्मेंटान दिवंक जाय दितले सेंट्रल गव्हर्नमेंटान आमी परमिशन दी आमकां लागत ना हेल्थ डिपार्टमेंटान ते डिपार्टमेंट तेंचे काम तुमी आतां डेलिगेशन घेवन हेल्थ मिनिस्टर फुडें वचूंक जाय आमकां अशें दिसता की हो प्लॅन काडचे आदी डॉक्टर आयले कितें कॉम्पिटिशन तो तेका आमी व्हरतले आसले तो ती आमची प्रॉपर्टी आसली जाल्यार आमी तेका व्हरतले आसले जावं तेणें केन्ना सांगलेलो आमकां बाबा हांगा हेल्थ जाय आमकां हें जाय तें जाय आनी तेणें सांगलें जाल्यार तेका आमी तशें न्ही की तेका आमी सायडलायन केला तो आमचोच कॉर्पोरेटर तो तेका आमी सायडलायन करता ना
आमदारान सगळे म्हाका वच म्हणून म्हाका वच सगळे आमदार पळोवपाक की कितें जालां तें स्मार्ट सिटीक दिवपाचे प्रोजेक्ट हो करपाक गव्हर्नमेंटाचो पयसो ना हेल्थ डिपार्टमेंट हे सुद्दां करपाक आनी 5 हजार गव्हर्नमेंटाचो पयसो ना खरें गव्हर्नमेंटाक आमी ब्लेम करूंक शकना तेणें पयसो ना स्मार्ट सिटी म्हणल्यार आमी करून दिता इन्फ्रास्ट्रक्चर ते करून तयार करून दितले तेंका अशें कितें हॉस्पिटल चलोवपाक ते कितें करतात चलोवपाक हॉस्पिटल आनी तुमी खंय आयकला एक दोन वडाक जाय एका वडाक पळय डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आसता म्हणून खंय आयकला गोंयान दाखय म्हाका एक एक्झाम्पल दाखय वडा खातीर येते MRI सिटी स्कॅन आसलेले खंय तरी आख्या गोंयान खंय एक हॉस्पिटल आसले दाखय म्हाका स्मॉल एरिया खातीर एका पणजे सुद्धा अर्बन हेल्थ सेंटर ते तांचे बंद असतात ते हफ्ते येतो परत ते बंद असतात अर्बन हेल्थ सेंटर म्हणजे असे तुला खंयच येणार आणि तो थोडा अडवान खबरी नाही तू MRI मशीन सिटी स्कॅन तिला पैसे कितके जाय त्याला स्टाफ कितको जाय त्याला डॉक्टर जाय त्याला सगळे जाय चिखले हॉस्पिटल पळयला चिखले ते एक डिस्ट्रिक्ट आसा एक हांव तुका ना म्हणना हांव केन्ना येना पूण जेन्ना आमकां गव्हर्नमेंट हेल्थ डिपार्टमेंट जेन्ना MLA लेटराचेर फक्त 400 हेतून दिता तेतून हे पॉसिबल आहा तुम्ही जाणा तुम्ही आता शिकिल्ले आसा ना ते एडवोकेट आसा सगळे आसा हे 400 मिटर विश्वासा कशी न्ही आम्ही बरं करता वाट करता आम्ही दोतोर तुका दिसता आज एकटी दोतोर मेळपा खातीर जे लोकांक मेडिकलांत वयचे पडटा पयस ते दारान दारान तुमकां डॉक्टर मेळटलेली फाल्यां तुमी दारान दी डॉक्टर तरी तपासप मेळटलें तुमकां डॉक्टर आसतलो 10 ते 5 मागीर कितें तपासप तरी मेळटलो न्ही आनी हॉस्पिटल फूल फ्लॅट जावपाक तिंग तोंडा उडोवन खबर तुम्ही जाणा हे हॉस्पिटल तोंडा उडोवन खबर न्ही म्हणून ना ना पळय खंयच्या इशू पॉलिटिक्स करून आमी पॉलिटिक्स लोकां खातीर हे कितें तरी सुरू जावं न्ही हे कितें तरी हेल्थ सेंटर जावं एडिशनल मागणी करुया न्ही आमदार तू काय झालं तू प्रोजेक्ट बंद कर म्हणजे बंद झाल्या आमचं सगळं झालं 10 वर्षात काय करू मिळचं ना गव्हर्नमेंट प्रत्येक गव्हर्नमेंट तुला फक्त फायली केलं गव्हर्नमेंट पैसा असा दोतोर गव्हर्नमेंट 25 कोटी आमकां दिता चल तू सांग आणि वजा कर दिता आयुष जाता आणि फुडें करून करता आयुष मिनिस्टर तू जर दिता जाल्यार पयली विचार तेंकां कितें आयुष मिनिस्टर बी उलयलां काम जाता DMC आदलो हॉस्पिटलाचो जितलो जागो आसा आमी प्रायमरी बेजीक आमी स्टार्ट करतात ते दोतोर लोकांक फेसिलिटी मेळची आता तुमकां लोकांक कांयच ना आज इतकी वर्सां आनी कोणा आवाज उठोवंक ना आज भविश्यात सुरात केल्या म्हणून तुम्ही तू बेस्टो जाता ते पॉलिटिक्स करता आमदार कितके वर्सां हे पद 4 महिने जाले भविश्य मेले ना त्याने केलें न्ही तुम्ही एप्रिशिएट करूंक जाय एप्रिशिएट करता आनी कोण हातून करता तुमच्या हातून करता पळय तुमचो प्ले ग्राउंड आमी सगळे गव्हर्नमेंटाचे पैसे ना कितको ते करता फुकट ग्राउंड स्मार्ट सिटीचे पैसे मातशे 2 मिनटां स्मार्ट सिटी सगळे भविष्यात कर म्हणून तुमचे PDA मार्केट पैसे ना गव्हर्नमेंटा कडेन सगळे कर म्हणून प्रोजेक्टेशन जायना हांगा 4.5 लाखांची टेंडर जर हे करतलो जाल्यार कमिशनर सपोर्ट आसून सुद्दां हांगा 2-3 महिने सगळे टेंडर पास करून काम एक्झिक्यूट करपाक आनी इतके बोटीचे काम हे फाल्यां तुमी सांगताले काम हे तुमकां दिसता हे 10 वर्सांचे काम जावचे ना फाल्यां गव्हर्मेंट आयुष मिटर करता म्हणटा आपले घेतले आमी वापरून दिना तुम्ही कितें करता 2-2.5 मिटरां तुम्ही जाता सांगा आमी कितें म्हणटा आज हे जाता आनी कितें तरी जाता सुरू करुया हे स्टार्ट करुया तुमचो डिमांड घालुयात आमी तुमच्या बरोबर आसा तुमकां बरें सांगलां आमी रमानदारच्या सगळ्या लोकां बरोबर आसा आमकांय जाय बरें फूल फ्लॅट हॉस्पिटल जाल्लें जाय कित्याक ते आदलें हॉस्पिटल ती होता म्हाका त्या सांगलां आपूण थंय जाल्लो म्हणून ते जावंक जाय आमी सपोर्ट आसा पूण कितें सुरू करया तूं जर सगळे जर कोण जावंक जाय तुका
हांव म्हाजे एक्सपिरियन्स सांगता हे जावचेच ना जर सध्या गव्हर्नमेंट आमकां पॉलिटिक्स करपाची गरज ना आनी आमी स्पश्ट तूं आतां सांगता ना दोतोर पळय आमी 2016 पांच वस्तू वाचून दाखय म्हाका पाचूय गोश्टी वाचून दाखय दाखय वाचून रेस्टोरेशन ऑफ ओल्ड स्ट्रक्चर्स एंड मॉन्युमेंट्स बिल्डिंग ऑफ न्यू मार्केट प्लेस स्टार्ट केलो प्रोसेस फुटबॉल ग्राउंड गव्हर्नमेंटाकडे स्पोर्ट्स कडे पैसे ना म्हणून आम्ही सगळे हिंदू क्रिमेटेरियम ऑन प्रायोरिटी अजून स्टार्ट जावं ना जातले सगळे जातले डिव्हलपमेंट ऑफ गार्डन अँड वॉकवे पॅरल टू एक्झिस्टिंग आज मार्चान सांग कोविडा खातीर परिस्थिती सगळी जावं जाणा आज आमचे म्हणटा आमकां फाल्यां पगार कसो घालचो पडटा आमकां 2.5 कोटी पगार घालचो पडटा आज आमचे कडेन सुद्दां फंड ना तशेंच गव्हर्नमेंटाचे आसा हे प्रोजेक्ट दिसता अशें तुका दिसता हे जाणें तूं दाखयता आमची करपाची इच्छा आसा आमी सगळें घालता आता वर्स जालें तुका सांगला रायगडचे रस्ते पळय म्हणून रस्ते परिस्थिती तुमी म्हणला सेवेंत कोणाक कनेक्शन ना आज थंय तो रस्तो सारको गेलो परत सेवेची खातीर फोटो पडलो सेवेन फोटो पडलो सेवेन चालू आसा आपलें फाल्यां तुमी म्हणटाले अरे वांच्यांनी कोटी म्हणून रस्तो केलो आनी आतां सेवेन चालू तूं तूंच पळय फेसबुकार पूण तू क्लेरिफिकेशन केन्नाच तुझे आयकना तू म्हाका चोर म्हणटा बाबा चोरले कितें तूं सांगना हांवें चोरला तूं म्हाजी सिबीआय इन्क्वायरी घाल तूं घाल तुका फूल फ्रिडम तूं चोर म्हणटा तुका एक्सपिरियन्स दिवता ते तूं पयस सुद्दां ना हे तूं सांगा हे तुजे आमी सांगता बारा दिसा पासून सेवाणी वता सगळ्यांक चोर म्हणटा हे म्हणना म्हणून सांगता आमी कोणाकूच आमच्या आमदारांक जावं आमी कोणाकूच विभागाच्या लोकांक ग्रांटेड धरू ना आम्ही सदांच लोकां बरोबर आसा आणि लोकां बरोबर आसतले सामके क्लियर झाले की 200 स्क्वेअर मीटर इथले इन्फ्रास्ट्रक्चर सो वीर एक झाला आता जर तर आमकां एडिशनल स्पेस जाय वॉट वी आर डिमांडींग मिन्स 10-20 बेड हॉस्पिटल विथ दीस इन्फ्रास्ट्रक्चर देन वी रिक्वायर द एडिशनल स्पेस फूल म्हणजे पहिलीची मेन तुम्ही तुम्ही थंय आता हे झाले दोतोर हे आयले थंय लोक आयकतालो थंय कळलं ऑब्जेक्शन हॉस्पिटल आमकां जाय आमी काढून दिना म्हणून आता एंट्री मारली आता आयशान एंट्री मारली आम्ही कितें करपाचे एक सांगतो जाय कशें आशिल्लें लेट अस अंडरस्टँड सम हिस्ट्री बिफोर दॅट मेडिकल कॉलेज वॉज एट पैंजीम एट दॅट टायम आनी हे पण असा गायनेकॉलॉजी डिपार्टमेंट झिरो अँड एट पॉईंट नंबर 100 वॉट द डिमांड्स आर इज अ 24 अवर्स अवेलेबल 20 बेडेड हॉस्पिटल एट लिस्ट सो इन बिटवीन वॉज अ गॅप असा हाव डू वी फुलफील दॅट लेट अस कम टू दॅट आता तुका एक एक्झाम्पल दिता आमचे मार्केट पणजेचे मार्केट ते ओनर कोण हेल्थ डिपार्टमेंट पीडब्ल्यूडी आम्ही कॅबिनेटान डिसिजन घेतले 4 वर्ष झाले की तो सगळं जागो आमच्या नावावर करतो म्हणून अजूनही फॉर्म टीचर आमच्या नाव येणार अजूनही येणार फॉर्म म्हणून सुद्धा आम्ही तो कमिशनर आम्ही सेक्रेटरी सेक्रेटरी सांगता एका सांगता तेका अजूनही आमच्या नाव येणार आमकां ते एग्रीमेंट करूंक मेळना कुठल्या ओनर झाल्या नाही ट्रायब एंट्री करचे पडटा त्या खातीर तशें हे आता प्रॉपर्टी हेल्थाची आयुष्यान ते ऑलरेडी ते आपली हे करून तेंकां आयुष हेका ते दिले ती जर परत जर हाडटा जाल्यार पयली आयुष मिनिस्ट्री तयार जावंक जाय जावं ना अजून हेच तुम्ही डेलिगेशन व्हरा जेवण नाका मॅडम
Can there be a tripartite meeting with the villagers? स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी आम्ही एजन्सी फक्त इन्फ्रास्ट्रक्चर तयार करत डिपार्टमेंटांची सांगला पण त्यांच्यानी करून दिवपाचे त्यांचा फुटार काहीच ना फुटार सगळं मागीर येतो हॉस्पिटल डॉक्टर दिला पण हेल्थ डिपार्टमेंटान दिला किती जायचं कशाची लिस्ट दिला पण प्लॅनिंग डिझाईन डॉक्टर इन द डॉक्टर्स ॲडवाईस डॉक्टर आधी काय पाहिजे प्लीज करी नका हे डे डिस्पेन्सरी आपला नाकाच नाका म्हणजे तू काम करू नका पैसे घेऊ नका पैसे नाका म्हणजे तू काय काम झालं नका तू वेलकम आसा आमकां पूण आमी मागता की ते नसताना 10 बेडे 24 फेल झाली बंद करची फेल ऑनरेबल युनियन मिनिस्टर आयुषाचे मिनिस्टर मॅन त्याला मार्चान कोविडाचे लॉकडाऊन झाले हा कमिशनर आमचे स्टाफ आमचा आमदार आम्ही त्यांना जर असा पण आम्ही आज पण लगावर असा ऑफिस हाडवूच ना
प्रपोजल प्रपोजल Yeah. For the last many years, the people of Ribandar have been demanding a full-fledged medical health center at Ribandar. So we have come today to request the mayor's support and the support of the CCP to ensure that this dream of the people of Ribandar comes true. In March 2017, then Chief Minister Manohar Parrikar had assured us that within 3 months there would be full-fledged medical facilities at Ribandar. Now we are told that the Smart City plans to only start a day dispensary at Ribandar, which is not acceptable to us, because we need a full-fledged 10-bedded hospital, sort of a hospital set up there, so that there's a male ward, a female ward, and there's 24-hour service to anybody in health needs. We have also explained to the mayor that this health center will not only benefit the densely populated Ribandar, but will benefit the villages of Korlim, Old Goa, Diwar, Sharao, Merses and Chimbel. So we are pursuing this with the government. We will make sure that this dream of a full-fledged medical state-of-the-art hospital starts at the old GMC hospital in Ribandar, and it will be our endeavor to make that this dream comes true. We have requested the mayor for his support. We will be soon meeting the Ayush Minister, Mr. Sripad Naik, the Chief Secretary, the Health Minister and the Chief Minister to explain to them our position and to seek their support in this matter. This property is in whose custody? The property is government property. Okay, and we have also made it very clear that whatever space remains at the old Goa Medical College Hospital in Ribandar, on one part there is the Lokayukta and the crime branch, but leaving that aside, whatever is remaining, all this area has to be used for the welfare and any programs for the use of the people of Ribandar. So we have made it very clear that besides this hospital, the remaining area should be used for any project that will benefit the people of Ribandar. We have sought an appointment.
with the health minister, with the chief minister, with the chief secretary also. The chief secretary is coming back on Thursday from Delhi. He's right now in Delhi. And we have also sought an appointment with the Ayush minister because he has been discharged from the hospital and he has been advised for 2 weeks rest. So we have said, requested his secretary that as soon as he's okay to meet with us, that we would like to see you. तुम्ही पहिला असाल ते रिबांदार जे हॉस्पिटल असा ओल्ड हॉस्पिटल ओल्डेस्ट हॉस्पिटल ते कितकीशीच वर्षाली बंद असा आम्ही बाबूशान आमदार जाऊन आज फक्त एक वर्ष 4 महिने आल्या त्याने रिबांदारचे कितकेशेच प्रोजेक्ट हातीन घेतल्या तेथून हो मेन एक अर्बन हेल्थ सेंटर रिबांदार लोकांक आसचे हे रिबांदार लोकांची मागणी त्या खातीर एक हेल्थ डिपार्टमेंटा कडेन हे आमच्या एमएनएन लेटर केले आणि त्या प्रमाणे आमकां तो जागो अलॉट झालो जागो अलॉट झाल्या उपरांत आता तो आमकां मेळटा एक 217 स्क्वेअर मीटर 217 स्क्वेअर मीटरान सगळे तरेचे म्हणजे थंय 30 जण लोकांक बसपाक म्हणजे जे रिसेप्शन काउंटर मागीर एक 2 ओपीडी चेंजिंग रूम टॉयलेट आहे आणि याच्या भायर आणि काय करू शकना हे लिमिटेड हेतून फार्मासी एक कित्याक थंय एक बँकेचो जागो आसा आणि कोणाचा लॉन्ड्रीचो जागो आसा आणि कोणाचे आमचे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट असा टेलिफोन डिपार्टमेंट असा असे कोणते जागे आहेत ते आम्ही बाहेर उडू शकना आमका किती दिला हेल्थ डिपार्टमेंटला किती जाय याचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करताक आम्ही बाबूशान आमच्या एमएलएन स्मार्ट सिटी झाला कित्याक सरकाराकडे पैसो ना खंयचो प्रोजेक्ट आज करतलो आम्ही सरकारक दोषूय दिवंक जायना हे कोविडाच्या हातून अशी परिस्थिती झाला की सध्या सगळे जण कठीण हातून होता तिथून स्मार्ट सिटीक आम्ही सांगले तू इन्फ्रास्ट्रक्चर तयार करता पण ते कामाक लागले म्हाजे म्हणणे हे आता आणि हांवें हांकां तेच विचारला आता दोतोर आजी बाबा हांवें तेच विचारला बाबा तुम्ही आता हे स्टार्ट केल्या उपरांत तुम्ही आता जागे जाले काय म्हणून तुम्ही ह्याच्या पैकी कोणाक मेळ्ळ्या रिटर्न अशें तुम्ही आज डेलिगेशन घेवन तुम्ही केन्ना गेल्या तुम्ही केन्ना गेलेच ना आज थंय एक डे टायम एक थंय हे सुरू जाता लोकांची केअर घेवपाक लोकांक डॉक्टर थंय मेळटलो ते तुमकां नाका कित्याक हांवें पयलींच सांगला हेका त्या तोंडान सांगा तू पॉलिटिक्स करता म्हणून हे आता आनी हे काम बंद उडोवपाची आयडिया हे काम जावंक जाय फूल बेडेड हॉस्पिटल आतां कमिशनरान हेणें सांगला व्हेरी डिफिकल्ट म्हणून ताका पोप्युलेशन आसता ताका क्रायटेरिया आसा ताका अशें न्ही की तूं मागलो हॉस्पिटल म्हणून हॉस्पिटल घातलेच जायना फाल्यां ताका प्रचंड खर्च आहा ताका मेनटेन जावंक जाय एम आर आय मशीन स्टाफ कितको लागता ताका एक्सपर्ट कितके लागता सगळें हेका कामांक तुका हें जाय हें तूं बेश्टें तूं तुका जाय म्हणून तूं आमी करूं शकना करपाचें आसा करुया नाय म्हणना आमी आमचे एमएलए सांगा नाय ना न्ही म्हणून पूण एक खंय तरी स्टार्ट करुया हळूहळू एक्सपेन्शनाक जाय न्ही 220 मिटरान जाला न्ही हें जाता सगळें जाल्यार तें आमकां आयुश मिनिस्टरान घेतलें तें आमकां परत मेळूंक जाय तें मेळटलो जाल्यार तें जितकें सोंपें न्ही तें ऑलरेडी तेंच्यानी प्रोसेस जाला गव्हर्मेंट एग्री जाला तेंकां दिवपाक तो तेंचो प्रोजेक्ट येता म्हणून हांवें तेंकां सांगलां तुमी ऑनरेबल श्रीपाद नायक मिनिस्टरा कडेन वचून मेळा तुमी हेल्थ मिनिस्टराक मेळा सीएमा मेळा आनी तेंचे कडल्यान तुमी घेया बाबा हें अशें घालता आमचें कसलें प्रॉब्लम आमचें कांय ना आमचो फूल सपोर्ट जर तर जाता सगळे जागो मेळटा आनी गव्हर्मेंट जर दिता प्रपोजल कर म्हणून आमकां जाल्यार आमी रेडी आसा आमी एनी टायम प्रपोजल धाडटा आमचे प्रॉब्लेम कांयच ना पूण ह्या इश्यूचे पॉलिटिक्स जावंक पडना सद्या ज्या तरेन सद्या हे चालू आसा कोविडाचो इश्यू ज्या जाग्यार फेसिलिटी करता थंय फूल जाता सो ती एरिया कोविडा खातीर सद्या एट प्रेजेंट कोविडा खातीर हे करची कशी पळय त्या हेचेर आमी गांवच्या लोकांक हे करचें पडटा जाय फाल्यां जर आमच्या युद्धा जर खंय तरी प्रिमायसीस जर आशिल्ली आमच्या युद्धा एक खंय आसली एक 100 बेड सुद्दां जर जाताली जाल्यार सुद्दां आमी दिवंकूच जाय हो प्रश्न फाल्यां कोवीड तुका म्हाका कोणाकूच जावं शकता व्हडल्या व्हडल्यांक जालें फाल्यां अशें न्ही की म्हाका जावचें ना आनी तुका जालें म्हणून हांवें तुका एक दुस्मान कसो पळोवंक जायना हें आज एक संकट आयलां संकटाक सगळ्यांनी हातीन हात घालून काम करूंक जाय फाल्यां आतां आज हॉस्पिटल फूल आसा म्हणून लोक अशें दिसता की लोक जोर आयल्यार सुद्दां सांगना कित्याक नाका रे बाबा हॉस्पिटल अशें आलां आपूण घरांत आसलेलो बरो आनी मागीर तेजेर ते वाडटकच त्या टायमार तो धांवता आनी तेजेर ते ट्रिटमेंट जायना सारको काल आमच्या ऑनर सीएमान सुद्दां सांगलां की लोकांनी जोर येता कित्याक रोखडेंच कळया म्हणून कित्याक हे जर चडशी डॅथ पळयत न्ही जाल्यार अशें टायमार हॉस्पिटलान हाडल्या उपरांत हे मनशाची डॅथ जाल्या ह्यो अवॉयड करपा खातीर तशें तें जागो खाली आसा जागो खाली आसा गव्हर्मेंटान डिसिजन घेवंक जाय फाल्यां हांवें सांग म्हणलें ना थंय येवंक जाय जाल्यार हेच भायर होच आयुश हेजेर घालतलो हे काडल्यान कोवीड हॉस्पिटलांत दिलें म्हणून आमी मागलेले हेका आनी काडलें दिलें म्हणून ती आनी आमकां हें नाका गव्हर्मेंटान आपल्याक जाय अशें डिसिजन घेवची कितें प्रॉपर्टी तेंची प्रॉपर्टी आमची न्ही आमचो फूल सपोर्ट आसा कितें करपाक आमी आतां आमचे कामगार दीस रात काम करता सकाळी 8 सुरू जाता तरी रातचे पर्यंत ती गार्बेज कलेक्ट करता तेजी सॅनिटायज करता तेजी फॉगिंग करता हें सगळें काम आमी हेजें चालू आसा हें चालू आसतलें